हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे पुणे जिल्ह्यातनं आणि तुम्ही कोणत्या भागातनं व्हिडिओ बघताय मला कळवा. आज आपण अ टीनेजर्स प्रेयर ही 1.1 पोएम आहे इंग्लिश या टेक्स्टबुकमधली 10th. तर ही पोएम आपण शिकलोय. या अगोदर आपण या पोएमचं वॉर्मिंग अप सोडवलंय. आता आपण या पोएमचे मार्जिंग क्वेश्चन्स किंवा साईड क्वेश्चन्स सोडवणार आहोत. याला तुम्ही आणखीन वेगळं काही नाव म्हणत असाल तर ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. ते हे जे गुलाबी रंगामध्ये जे प्रश्न दिसत आहेत, व्हॉट इज द एज ग्रुप ऑफ द स्पीकर इन दिस पोएम, व्हॉट डिसिजन डज द स्पीकर हॅव टू टेक, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आता इथे सोडून दाखवणार आहे. पण अ टीनेजर्स प्रेयर म्हणजे काय की 13 ते 19 वयोगटातल्या मुलांसाठीची ही जी प्रेयर आहे, प्रार्थना आहे, तर ती आपण आता इथे हे प्रश्न सोडवायला घेऊयात. नवीन असाल चॅनलला तर पटापट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. 1.1 टीनेजर्स प्रेयर मार्जिंग क्वेश्चन स्टँडर्ड 10th इंग्लिश. फर्स्ट क्वेश्चन, व्हॉट इज द एज ग्रुप ऑफ द स्पीकर इन दिस पोएम. तर जो एज ग्रुप आहे तो आहे, द एज ग्रुप ऑफ द स्पीकर इन द पोएम इज 13 to 19. सेकंड क्वेश्चन, व्हॉट डिसिजन्स डज द स्पीकर हॅव टू टेक. कोणते निर्णय या स्पीकरला म्हणजे जो कवी बोलतोय त्याला घेतले पाहिजे. आन्सर, द डिसिजन्स दॅट द स्पीकर हॅज टू टेक तर आहे फर्स्ट, चूजिंग द राईट पाथ ऑफ लाईफ लाईन बिफोर हिम. योग्य आयुष्यातला मार्गक्रम त्याला शोधता यायला पाहिजे, निवडता यायला पाहिजे. डिसाइडिंग इट इज टू चूज द रोड दॅट लीड्स टू सक्सेस ऑर टू गेट डिस्ट्रेस. थर्ड, व्हॉट डज ईच न्यू डे फेच. नवीन दिवस काय आणतोय तर ईच न्यू डे फेच न्यू बिगिनिंग. प्रत्येक नवीन दिवस प्रत्येक नवीन दिवसाची काय करतोय, सुरुवात करतोय. हाऊ शुड वन रिॲक्ट टू टेम्पटेशन. मोहाला काय पद्धतीनं आपण रिॲक्ट केला पाहिजे. तर वन शुड स्ट्रिक्टली से नो टू एनी टेम्पटेशन. कितीही मोह आला, कितीही मोह वाटला, मोबाईल बघावा असं वाटला, टाइमपास करावा असं वाटला तर नाहीच म्हटलं पाहिजे. क्वेश्चन 5, व्हॉट इफेक्ट डज द स्पीकर विश टू सी इन हिमसेल्फ ॲट द एंड ऑफ हिज टीन्स. आन्सर आहे, द स्पीकर विश टू सी हिज लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट अँड विशेस company of God at the end of his teens. 6, in what condition does the poet wish to maintain his body. त्याचं शरीर त्याला कशा प्रकारे राखायचंय. आन्सर, the poet wish to maintain his body, keep it clean and fit each day when temptation attracts him to do anything bad or wrong. 7, whose company does the poet wish for in the walk of life. आयुष्याच्या रस्त्यावर त्याला कोणाची कंपनी हवी आहे तर कवीला आन्सर आहे, द पोएट विशेस गॉड्स कंपनी इन द वॉक ऑफ लाईफ. तो इथे आपले सगळे प्रश्न सोडून झालेले आहेत. छोटेच प्रश्न होते पण याची उत्तर लिहिणं गरजेचं आहे. कीप प्रॅक्टिसिंग, कीप रीडिंग. इफ यू हॅव एनी डाऊट प्लीज आस्क मी, अँड इफ यू लाईक दिस व्हिडिओ, like it, share to your friends, and please comment what do you feel about this video. We'll meet in next video. Bye.